नमस्कार. इयत्ता 9वी मराठी पाठ्यपुस्तकातील सुंदर कविता, रचना संत तुकडोजी महाराज. कविता आहे या झोपडीत माझ्या. ऐकूया. राजा सजी महाली सौखे कधी मिळाली. राजा सजी महाली सौखे कधी मिळाली. ती सर्व प्राप्त झाली, ती सर्व प्राप्त झाली. या झोपडीत माझ्या. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या. या झोपडीत माझ्या. या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, ताऱ्याकडे पहावे. भूमीवरी पडावे, ताऱ्याकडे पहावे. प्रभुनाम नित्य गावे, प्रभुनाम नित्य गावे. या झोपडीत माझ्या. या झोपडीत माझ्या. या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या, त्यातूनी होती चोऱ्या. पहारे आणि तिजोऱ्या, त्यातूनी होती चोऱ्या. दारास नाही दोऱ्या, दारास नाही दोऱ्या. या झोपडीत माझ्या. या झोपडीत माझ्या. या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जा व शब्द आला. जाता तया महाला मज्जा व शब्द आला. भीती नया वयाला, भीती नया वयाला. या झोपडीत माझ्या. या झोपडीत माझ्या. या झोपडीत माझ्या.
महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने आम्हा जमीन माने आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या पाहुनी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे पाहुनी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे शांती सदा विराजे शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या येता तरी सुखे या जाता तरी सुखे जा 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 कोणावरी न बोजा कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद किती आनंदी किती आनंदी किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या या झोपडीत माझ्या